नमस्कार मित्रांनो, सुपर सिंगापूरच्या सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे। हा सिरीजचा दुसरा व्हिडिओ आहे। या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे बर्ड पार्क आणि रिव्हर क्रूजबद्दल। पण त्याआधी मरीना बे सँड्स, मर्लायन यावरचा पहिला व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा। आता थेट जाऊया जुरॉंग बर्ड पार्कला। जुरॉंग हे या एरियाचं पण नाव आहे। सगळ्यात पहिले इथे बघायला मिळतात पेंग्विन्स। यांना काचेच्या आड कंट्रोल टेम्परेचरमध्ये ठेवलेलं असतं। काही पेंग्विन इतके स्तब्ध उभे असतात की खरे आहेत की नाही असा प्रश्न पडतो। पेंग्विन्सच्या अजून काही जाती आहेत ज्या पाण्यात मोकळ्या पण पाहायला मिळतात। यांना नॉर्मल टेम्परेचरची सवय असते। या ठिकाणी पोपटासारखे मांसाळलेले पक्षी असतात। इथे तुम्ही त्यांना खाऊ घालू शकता, त्यांच्यासोबत फोटो काढू शकता। हे आहेत शूबिल स्टॉक। हे पण एकदम मूर्तीसारखे स्तब्ध उभे असतात। त्यातल्या एकाने अचानक आमच्याकडे वळून पाहिलं। त्यांचे एक्सप्रेशन फारच रागीट दिसतात नाही का? इथे पूल्स अँफिथिएटरमध्ये एक पक्ष्यांचा छान शो असतो। What's your name? By any chance, is there anyone celebrating your birthdays today? Raise up your hands if it's your birthday. Okay, fine. Now for the five of you, Amigo here has a special song to sing. Ready, Amigo? You know, come on. Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday. Happy birthday to you. Happy birthday. Your birthday. या छोट्याशा तळ्यात पुष्कळ फ्लेमिंगो बघायला मिळतात। त्यांचे फोटो काढता काढता अचानक माझी नजर खाली या सरड्यावरती गेली। नशीब मी त्याला खेटून नाही गेलो। हा पक्ष्यांचा दुसरा शो आहे, किंग्स ऑफ स्काईज। इथे गरुड, गिधाड असे मोठे मोठे पक्षी बघायला मिळतात। Perfect flight. When one vulture descends upon a carcass, more vultures will follow. More often, okay? Mom and Dad, please take good photos of him. All right, now all the photos and videos do not just include of his face, okay? You must include my face too. Very photogenic. All right, here you go, buddy. Take your time. Put this piece of meat at the top. That's right. It is a piece of chicken. Good eyesight. There you go. Oh wow! Splendid job, Rado. Rado, you ready? 1, 2, 3. Wow, that was amazing. That was one. Very good. Let's go for more throws. They need to get a very high height. How about that one? Wow, well done, Fanny. What is amazing? Your head did not drop at all. Well done. बर्ड पार्कमध्ये निवांत फिरलं तर एक दिवस सहज लागतो आणि मुलं असतील तर त्यांना पण मजा येते। बर्ड पार्कहून येता येता आम्ही रिव्हर क्रूज करून आलो। सिंगापूरच्या नदीतून होडीत बसून निवांतपणे सिंगापूर शहर बघतात। या नदीच्या आजूबाजूला शहर वसलेलं असल्यामुळे सिंगापूरच्या अगदी मधोमध फिरून सगळे लँडमार्क दिसतात। त्या सगळ्या ठिकाणचा इतिहास सुद्धा क्रूजमध्ये स्पीकरवरती लावलेला असतो।
हे मरीना बे सँड्सपासून अगदी जवळ असल्यामुळे आम्हाला कालच करायचं होतं, पण 9:30ला रिव्हर क्रूज बंद होते. तुम्ही प्लॅन करताना नक्की लक्षात ठेवा. बर्ड पार्क आणि रिव्हर क्रूज करून आमचा दुसरा दिवस संपलेला आहे. तिकीट आणि किमतींची माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन आर्ट अँड सायन्स म्युझियमबद्दल. हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कळवा. आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशा वेगवेगळ्या व्हिडिओसाठी हे चॅनल सबस्क्राईब करा.